कसं कसं कश धावून येत तसं आज आम्ही आंबे रुकत पत्तर मानो अंबुली उद्राच प्लान असनवे ते कशकीची अमणिल कन्नक पडला तिक डाऊट नो मिगल मक्षी येतस तिगल दाळ चुक्कोनो येऊ कदलन मग पुरपुर दावून गेले असं अमणिक एक अंबुली दिलं असं तिनं तर हप्ते नव्हे अंबुली दिला रे तिने तर अत्तर म्हणलंच लावे ती अंबुली चटणी मळसई भारी प्रीती कशी पुणी निप्पोनो अंबुली होरनो अम्मन अत्त दिवनो चटणी करी म्हणता तेद नम्मा अंबुली कೈಂದುಕೊಂಡು ಹಳ್ಳಲ್ ಗೋ ಮಳಸೈ ಪೂರ ಕಾಣಿ ಸಂತತಿ ಮಗಿರ ಅಮ್ಮಲಗಿ ಪೆಟ್ಟು ಗ್ಯಾರಂಟಿ ಮಕ್ಕ ನಾಪುರ ನಕ್ಕ ಬಾ ತಕಾಚಿ ತಿಗಲ್ ದಾಳ ಚುಕ್ಕೋನು ಧಾಮ್ ಧಾಮ್ ನೈಲಾವ हा वई आम्ही आंबे रुकाक हत्तो मागनो अंबुली उतरलेले घरात कळलं म्हणलं आमक पेट पडची गॅरंटी हन्नी मात्र सान सिलतदना असल काव केला म्हणून हसता ती आम्ही मात्र केलं तर कोप येता मी गेल्यानाक बेंगलोरादकू ನಂಗೆ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಮಾಡಲೇಕ मग कसल कनी काम करचे चान्स मिळतास नामळ सिटीत आणि अश करचे दत्तसिलल्वे आता आम्ही हंगा पट्टंग मागता असल्यावी अमणी येऊन फॉलो करता वगी थमया हा हा वई वगी धवया गुंडण मिरसांग पिट्टी आणि मिठा पिट्टी हट्ट म्हणला हा व पेपर बोल धुवून घेतला हो अश्यस्वे हंगल प्लान हावनी अನ್ನು ಅವಳಿ ಜವಳಿ ದಲ್ಲರಿ ಹೋ ತಂಕಾ ಸಪೋರ್ಟ್ करता तका ಮುಂಚೆ ಕೆದ್ನಾय हावे मिगेलट्टू एक चल्ली चरडू जन्म येऊ कासिले म्हणू तेद्दा हावनी ती 2 वर्ष तसिले हो एक चल्लो मिगेलट्टू जन्म आईला तसदा मिगेल हत्तक मेळना राब हक्का हे अमणिक सोणू हो मेरवतस्वे राब घरा वचुनो कशी फिटिंग दवर्त पण हावा अम्मा वासरिंतु दोन अंबुली दवरला गो चटणी कर गो अम्मा औंदुचे फस्ट अंबुली नाही गो चटणी कर अम्मा कने अंबुली वे कई दुकुन मेळ गो तुका आज अन्नुन बागदकुन बुक करताना दोन अंबुली पडलम्मा तक्षण हाव ते घेऊन वासरी होऊन दवरला प्लीज अम्मा अंबुली चटणी कोण दी गो हा मी काय बॅगा दुखून अंबुली वे हा ते दोन्ही दोन खाल्लं मू कसने तुगल बॅग अंतसील अंबुली तू दोन्ही दोन खाल्लावे कसन उल्लेतेस रे तू अनु सत्य सांग तू बाबू आणि फ्रेंड्स पुरा सेरून कोणालकी रुक्काचे अंबुली खाल्ला नव्हे सत्य सांग मका वही अम्मा केशव मम्माल घरचे आंबे रुक्का दुखून आम्ही 3 जण फतो मानू अंबुली कुचूसून खाल्लेल वही घराम तुका कसन उणीदಲ್ಲ म्हणू असिले लांबे रुक्का पत्तर मन अंबुली कत्रे तुवा तुका राब तुका अम्मा राब आज आने वो करत पळ तुका अनेक पण तर बली सोडे तुका कशी हा फिटिंग दवरले अमणी लोट बैसुनो वज्जुंगेचे बरोंगेचे करी पडे तुक्कनी अमणी ग किती डिफरन्स म्हणो तू चंदू करनो थैंची अंबुली खाऊन आइलो ती पडे मेल्ले अंबुली मिगेला दिवनो चटणी करमा मळली चटणी ती एकली खतवे सगळे खाताती हा मग वासरीन काम अस वस अमणी लोट बैसुनो बरोंगेचकी वज्जुंगेचकी करी अनेक पण तू असल काम कर का नवे कशाची अमणी फिटिंग मग सोणू फ्रेंड्स लोट मॅरेज प्लान करतवे तो तुम्ही अंबुली खाताना मके एक दिलेल दलरी आज आम्हाला पेट खाऊच काम असते सिल्वे कशी दवका आणि केदना असल पर आलोचन करताना मिगेल हुडगास्तवन घेव का कळले वही गो अमणी तू अंबुली खाई दुखून हळले मग बद्दा सांगा तुम्ही खंचे रुक्कात मारनो अंबुली उद्राईल पडे तेंचे अंबे रुक्कात पत्तर मारनो हावे अंबुली उद्रायले इथे का चले चढवण अंबे रुक्कात पत्तर मारले रे अंबुली उद्रनवे तू अंबुली चटणी मस्त इष्ट नवे तू अम्मा का अंबुली दिवनो अमगेल प्लान पूर्ती मोणो मग अम्मा मक मरता म्हणून लेಕ್ಕುನೋ आव कने मणी लास्ट को मग पेट्ट पडलं मु वई अंबुली चटणी